नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवारच्या अमदळी श्री वीर गणपती देवस्थानात चोरी. देवाले चांदीचे मुखकवच चोरून चोर फरार. कारवार तालुक्याच्या अमदळीत राष्ट्रीय महामार्ग 66 लागूनच आशिल्ल्या प्रसिद्ध अशा श्री वीर गणपती देवस्थानात भारी प्रमाणात चोरी जाल्ली असून देवाले चांदीचे मुखकवच चोरी जाला असे कळला. देवस्थानाचे गर्भगुडीचे कुलप म्हण चोर भितर घुसून सुमार 6 किलो वजनाचे देवाले मुखकवच चोरून फरार झाले. या मुखकवचाची किंमत अंदाज 6 ते 7 लाख रुपये असा असे कळला. या प्रकरणाची तक्रार कारवार शहर पोलीस ठाण्यात झाला. अंकोला पोलीस आणि कारवार पोलीस ठाण्याच्यान ठसे तज्ञ घटनास्थळावर येऊन परीक्षण सुरू असा. रात्री सुमार 2:30 वाजता ही चोरी झाली घटना देवस्थानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. या वेळार अमदळीत रस्त्या लागीच्या आणि एक घरात चोरी करून चोर फरार झालात असे कळला. या चोरे फाटल्यान स्थानिकालो हात असा काय भायल्यान येऊन चोरीचे कृत्य केला हे जो पोलीस तपास सुरू असा. तपासानंतर खरे चित्र दिसून येतले. संकष्ट दिसाकच हे कृत्य केल्ले कोणी उरली तरी या चोराक नक्कीच शिक्षा जातली असा विश्वास भक्तांनी व्यक्त केला. हो झाला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगे गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. आरटीसीक आधार जोडणी प्रक्रिया पूर्ण करची जिल्हाधिकाऱ्याली कळवणी. कारवार. केंद्र सरकाराच्या आदेशाप्रमाणे जमिनीच्या प्रत्येक खातेदारान आपापल्या नावार आशिल्ल्या जमिनीच्या आरटीसीक आपल्या आधार कार्डाचेर आशिल्लो मोबाईल नंबर लिंक करून घेवच्या प्रक्रियेची पूर्तता करू जाय म्हण कारवार जिल्हाधिकारीन प्रत्येक होबळी प्रमाणे त्या ग्रामाच्या व्हिलेज अकाउंटंट म्हणल्यार ग्राम चावडेर आरटीसीक आधार जोडणी करसाठी खास अधिकारी नेमलात. म्हण आरटीसीत आशिल्ल्या नावाच्या प्रत्येक व्यक्तीन ही आरटीसीक आधार जोडणी प्रक्रिया जाता तितले बेगी पूर्ण करची असे जिल्हाधिकारील्या आदेशाप्रमाणे समस्त खातेदाराक कळवण्याची ग्राम चावडेर नोटीस लायला. या प्रक्रियेसाठी खातेदारान आपलो मोबाईल, आधार कार्ड आणि जमिनीची संबंधित सर्वे नंबराची कागदपत्रा घेऊन वयची गरज असा. अधिक माहितीसाठी संबंधित ग्राम चावडेर चौकशी करची असे या चॅनलातर्फे सार्वजनिकांक कळयतात. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. उत्तर कन्नड लोकसभा बीजेपी उमेदवार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी हेमगेली शिरसी शहर आणि ग्रामीण कार्यकर्त्याबरोबर खास सभा. शिरसी.
उत्तर कन्नड लोकसभा निवडणुकीच्या शिर्सी शहर आणि ग्रामीण मंडळाच्या कार्यकर्त्याबरोबर विचारविनिमयाची खास बैठक बीजेपी उमेदवार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरे यांनी आज शिर्सीच्या पंडित दीनदयाळ भवनात आयोजित केली। या वेळार कागेरे यांनी सगळ्या कार्यकर्त्यांक उद्देशून सांगले की या वेळार आम्ही बीजेपीक मत घालून मोदील्या स्वप्नाचे 2047 विकसित भारत घडवूक लहानशी सेवा केला। निवडणुकीत कार्य केलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांक अभिनंदन करून शक्ती आणि महाशक्ती केंद्राच्या अध्यक्षाकडेन चर्चा करून निवडणुकीची माहिती घेतली। या वेळार जिल्हा उपाध्यक्ष अशोक चलवादी, प्रधान कार्यदर्शी गुरुप्रसाद हेगडे, सिद्धापूरचे RD हेगडे, नगर मंडळ अध्यक्ष आनंद सालेर, ग्रामीण मंडळ अध्यक्ष उषा हेगडे, शक्ती केंद्र आणि महाशक्ती केंद्राचे अध्यक्ष, प्रभारी, कार्यकर्ते आणि इतर हजर आशिले। ಕಾಲ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಬೇಕು। ಪುಸ್ತಕ ಸಮವಸ್ತ್ರ ಬಂತೋ ಇಲ್ಲ ನೋಡಬೇಕು। ಇನ್ನು ಬರಲಿಲ್ಲ, 30% 20% ಬಂದಿದೆ। ಅದನ್ನು ಬಿಟ್ಟು ಇಲ್ಲಿ ಅಡಿಕೆ ರೇಟ್ ಎಷ್ಟು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಮೆಣಸಿನ ರೇಟ್ ಎಷ್ಟು ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಅವರು ತಂದು ಶಿಕ್ಷಣ ಇಲ್ಲಿ ಆಡಳಿತಾಧಿಕಾರಿ ಹಾಕಿ ಇದು ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಸಹಕಾರಿ ಕ್ಷೇತ್ರ ಇವತ್ತು ದುರ್ಬಳಕೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅನ್ನೋದಕ್ಕೆ ಒಂದು ತಾಜಾ ಉದಾಹರಣೆ ಇದೆ। ನಾವು ಇವಾಗ ನೋಡ್ತಿದ್ದೇವೆ ದಿನ ಬೆಳಗಾದ ಪತ್ರಿಕಾ ಹೇಳಿಕೆಗಳನ್ನೆಲ್ಲ, ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವದ ಒಂದು ಕಗ್ಗೊಲೆ ಆಗಿದೆ। ಸಹಕಾರಿ ಕ್ಷೇತ್ರದ ಮೌಲ್ಯಗಳನ್ನ ಇದು ಗಾಳಿಗೆ ತೂರಿದೆ। ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯ ಸಹಕಾರಿ ಕ್ಷೇತ್ರ ಹೆಮ್ಮೆಯ ಕ್ಷೇತ್ರ। ಇವತ್ತು ಸಹಕಾರಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ರಾಜಕೀಯವಾದ ಈ ರೀತಿ ನೇರ ಹಸ್ತಕ್ಷೇಪ ನಾನು ಅದನ್ನು ಖಂಡಿಸ್ತೇನೆ ಮತ್ತು ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವದಲ್ಲಿ ಮತದಾರರು ಅವರ ಸಹಕಾರಿ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಯಾವ ತೀರ್ಮಾನವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೋ ಆ ತೀರ್ಮಾನವನ್ನು ಗೌರವಿಸಬೇಕು ಅಂತ ನಾನು ಆಗ್ರಹಿಸ್ತೇನೆ। ಸರ್ಕಾರ ತಕ್ಷಣ ಆಡಳಿತಾಧಿಕಾರಿಯನ್ನು ತೆಗೆದು ಅಲ್ಲಿ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಗೆ ಅಧಿಕಾರವನ್ನು ಕೊಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಆಗ್ರಹವನ್ನು ಬಿಜೆಪಿ ಇವತ್ತಿನ ಈ ಸಭೆ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ, ನಾವೆಲ್ಲ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ। KSRTC बसाक धडक दिल्ल्या दुचाकी चालकाक जाग्यारच मरण। होन्नावर कारवार जिल्ह्याच्या होन्नावरच्या हळदीपूर राष्ट्रीय महामार्ग 66चेर अग्रहार हिंगा एक बाईक सवारान बसाक धडक दिल्ल्यान बाईक सवार शंकर हेगडे वय 50 वर्सां हो व्यक्ती जाग्यारच मृत जाल्ली घटना घडली। होन्नावरच्यान कुमटावयची KSRTC बसाक बायकान धडक दिल्ल्यान बाईक सवार शंकर रस्त्यार पडिल्ल्यान तेका जाग्यारच मरण येयलें। होन्नावर पोलीस ठाण्यार ह्या प्रकरणाची नोंद जावन पुढील तपास सुरू आसा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।